नमस्कार, आपण पाहताय कोकणशाही चॅनल कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गुगळे. कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. चिंचवडे ग्रामपंचायतीने पर्यावरणाचं संतुलन राखण्यासाठी एक अनोखी संकल्पना राबवली आहे. गावातील विवाह केलेल्या व्यक्तींनी विवाह दाखला मिळवण्यासाठी 2 नवीन वृक्ष लागवड करणं बंधनकारक करण्यात आलंय. या अनोख्या संकल्पनेचं सर्व स्तरातून कौतुक केलं जात आहे. अनधिकृत वाळू उपसा प्रकरणी कारवाईनंतर वाळू उत्खनन करणारे 12 कामगार व बेकायदेशीर झोपड्यांवर कारवाईचे आदेश तहसीलदारांनी दिले. यानंतर पोलीस निरीक्षक प्रवीण कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांच्या पथकानं हडी येथील 12 परप्रांतीय कामगारांवर प्रतिबंधात्मक कारवाई केली. त्याचबरोबर त्यांना आपल्या मूळ गावी जाण्याची समज देखील दिली. दांडी येथील माजी नगरसेवक पंकज सादिये यांना फोडत भाजपनं ठाकरे गटाला हादरा दिला. मात्र ठाकरे गटानं 2च दिवसात भाजपला धक्का देत एका माजी नगरसेवकाच्या बदल्यात 3 माजी नगरसेवक फोडले. त्यामध्ये लीलाधर पराडकर, संतोष कांदळकर आणि संतोषी कांदळकर यांचा समावेश आहे. आमदार वैभव नाईक आणि शिवसेना नेते संदेश पारकर यांच्या उपस्थितीत हा प्रवेश झाला. सिंधुदुर्गात डेंग्यूचे यावर्षी 43 रुग्ण मिळाले असून एकाचा मृत्यू झालाय. त्यामुळे आरोग्य यंत्रणा अलर्ट झाली आहे. त्यांच्याकडून विविध उपाययोजना राबवण्यात येत आहेत. कुडाळ येथील नवीन डेपोच्या प्रवेशद्वारावरच खड्ड्यांचं साम्राज्य पसरलंय. या मोठ्या खड्ड्यातून बसेस जात असल्यानं त्यांचा मेंटेनन्सचा खर्च देखील वाढतोय. त्यामुळे लवकरात लवकर हे खड्डे बुजवून डांबरीकरण करण्यात यावं अशी मागणी करण्यात आली आहे. आणि याबरोबरच कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र दिवसभरातील अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल आताच सबस्क्राईब करा. फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.